ಕೋವಿಡ್ ಕೂತುನೆಲ್ಲ हे शिंगा मुशी गोष्ट मग सॅनिटाईज केला आपण सगळी सॅनिटाईज केला ती बॉडी पण एक गोष्ट सॅनिटाईज केला ज्योती मग गेली मीनू तू आणि किती मोठी सल मग वांगे भुरगे हाता काय ऑर्डर सेम अरे बाबा बाकी डोंट वरी काय ऑर्डर प्लीज बस चाय होय तोय ये मुगोस तोय ता पिच्या दिच्या ओके बरोबर 1 2 3 4 आणि त्या काय 4 ओके बरोबर 4 ये वस्तू तू आठ तू सगळं ओके चारांको एकच पाशी दे ऑर्डर आणि किती आलं आणि आपली ते पाठ पडले राज्यामध्ये हॉटेल उभाच आहे हो जब जाते की सिंगडी कोम जाते ये सब ट्यून येता है हॅलो हॅलो तू एकलो हा रे तुझे गर्लफ्रेंड बी ना मरे मग तू की सांगोचा आलोले कौन आलो साइडिंग कौन ना मरे ना साइडी दॉग माइको इसको मिल लो साइडी दॉग ना कोडो बोटाडे माइको बोलो माइको इसको मिल मग तू की सांगोचा आलोले इंगाय कॉल देते तो स्पीकर आहे का माइको बोलो काय आहे स्पीकर आहे का हेलो हॅलो नानू ते काही को इच ना सांगू हॅलो माइकडे माहिती होती राजा तू एकलो हा रे मोठा नासमात आहे तुझे मोबाईल मुझे गाठ खुशी गेली नानू साइडिंग बाय गर्लफ्रेंड बी ना मरे तू गेले गाव जाताचं नाव करता म्हणून नानू तू की सांगोचा आलोले सांगो तू मोसो रोमियो आव तुझे जूलियट सांगू सांगता तुका बोलो गॅस सिलेंडर हा रे एक्स्ट्रा मैं खुर्ची बाकी सिलेंडर मागत तुम्हाला आणि माशा बीर कोई रिटेल माव दूसरा नहीं नो दिसतो अरे एडिसा कोणा होन का पण हेच बांधलो आ सिलेंडर आहे कुठे हुचार पाचली वो सीढ़ी के रांदीत चा मारे गोर गोदी चावना तो तम दिलो ना वन्य सांगे नॉट मिक्स
Tuloy may bayang siya Amigo siya sa upaji Solo nabidokan Kung jagopan sa upaji Mulan ko tadamuinan Inyong inyong Pois faz unas lindas Vestire podrão You must to take care when you going to beach at night. We know that. We know that. República soltero no pior sale at night. I know that. She know that. My wife knows it, but I need to Oh, loita gomta cholnae jigonai. Shame on you, go and thinking forever through Tade ami tui punu oile gani. You my brother and you sister, that's why. Thank you.